हाय फ्रेंड्स, सर्वात आधी माफी मागतो. लेक्चर खूप उशिरा सुरू झालं. ॲक्च्युली माझं थोडं सामान शिफ्टिंगचं झालं होतं, त्यामुळे लेक्चरला उशीर झाला मला. तर काल आपण भूमितीचे मूलभूत संबोध हा जो आपला टॉपिक होता तो टॉपिक सुरू केला होता, परंतु मध्येच लाईट गेली. 20 मिनिटच लेक्चर झालं काल आणि मध्येच लाईट गेली म्हणून आपल्याला लेक्चर थांबवावं लागलं होतं. तर काल जे काही आपण शिकलेलो आहोत तर त्याला थोडक्यामध्ये आपण रिव्हिजन देऊया, म्हणजे तुम्हाला कालची लिंक लागायला सोपं जाईल. तर आता काल आपण काय पाहिलं होतं की भूमितीचे मूलभूत संबोध हा टॉपिक सुरू केला होता, आणि पहिला मुद्दा मी तुम्हाला सांगितला होता की भूमितीचे जे जनक आहे, तर भूमितीचे जे जनक आहे ते भूमितीचे जनक कोण आहे, तर भूमितीचे जनक हे युक्लिड हे आहे. आणि युक्लिड हे कोणत्या देशाचे रहिवासी आहे, तर ग्रीक या देशाचे ते रहिवासी आहे. तर युक्लिड हे भूमितीचे जनक आहे. त्याच्यानंतर भूमितीमध्ये ज्या मूलभूत संकल्पना आहेत त्या तीन आहेत. कोणकोणत्या? बिंदू, रेषा आणि प्रतल, या तीन भूमितीच्या मूलभूत संबोधन मूलभूत संकल्पना आहेत. त्याच्यानंतर आपण काल बिंदू ही संकल्पना पाहिली होती. बिंदू म्हणजे काय? तर अतिशय अणकुचीदार अशा टोकाने जर आपण एक टिंब काढलं तर त्यालाच आपण बिंदू असे म्हणतो. उदाहरण, सुईचं टोक, टाचणीचं टोक, ही सर्व बिंदूची उदाहरणं आहे. त्याच्यानंतर आपण पाहिलं एक रेषीय बिंदू. एक रेषीय बिंदू म्हणजे काय? तर तीन किंवा त्यापेक्षा अधिक बिंदू जर एकाच रेषेवर असतील, तीन किंवा त्यापेक्षा अधिक बिंदू जर एकाच रेषेवर असतील तर त्यांना आपण एक रेषी बिंदू असे म्हणतो. हे कालच्याच आकृती आहे सर्व. इथं पहा, ए बी सी डी हे जे चार बिंदू आहेत हे एकाच रेषेवर आहेत, म्हणून त्यांना आपण एक रेषे बिंदू असे म्हणतो. त्याच्यानंतर आपण काय पाहिलं? नेट रेषी बिंदू. तीन किंवा त्यापेक्षा अधिक बिंदू जर एका रेषेमध्ये नसतील तर त्यांना आपण नेट रेषी बिंदू असे म्हणतो. जसे बिंदू ए बी सी हे नेट रेषी बिंदू आहेत. त्याच्यानंतर आपण पाहिलं की जर दोनच थोडस बफरिंग झालं होतं पण आता दिसत असेल. कोणतेही दोन बिंदू जर आपण घेतले तर कोणतेही दोन बिंदू हे नेहमी एक रेषीय असतात, कारण कोणत्याही दोन बिंदूंमधून नेहमी एक आणि एकच रेषा जाते, म्हणून कोणतेही दोन बिंदू हे नेहमी एक रेषीय असतात. इथपर्यंत आपण काल माहिती पाहिली होती. आता हे बिंदूचं आपलं काय संपलं होतं सर्व. आता आपण रेषा म्हणजे काय तर त्या रेषेची माहिती पाहूया. मग आता रेषा म्हणजे आणि बिंदूचं अजून एक आपण पाहिलं होतं की बिंदूला लांबी, रुंदी, उंची काहीच नसते, आणि भूमितीमधील सर्व आकृत्या ह्या बिंदूपासून तयार होतात. तर बिंदू आपला संपलेला आहे. कालच मी व्यवस्थित घेतला होता, आज फक्त तुम्हाला ती लिंक लागावी म्हणून कालचं व्यवस्थित सांगितलं. आणि आता आपण रेषा पाहणार आहोत. आणि आजचं लेक्चर जर मी जास्त वेळ घेतलं तर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही ना, एका तासापेक्षाही जास्त. म्हणजे हे भूमितीचे मूलभूत संबोध तर आपण संपूयात, त्याशिवाय कोण हा टॉपिक सुद्धा आपण चालू करूयात. म्हणजे काल जे आपले 40 मिनिटं राहिले होते ते आज मी भरून काढण्याचा प्रयत्न करतो. रोज थोडं थोडं जास्त जास्त घेईन मी. आता रेषा पाहत असताना रेषा म्हणजे काय ते आपण समजून घेऊया. तर रेषेची व्याख्या अशी आहे, रेषेची व्याख्या अशी आहे पा की रेषा ही अनंत बिंदूंची बनलेली असते. म्हणजे मी तुम्हाला डायग्राम काढून दाखवतो. तर या ठिकाणी पहा, रेषा ही अनंत रेषा ही अनंत अश्विनीताई मी पाहिलं नाही अजून. तुमचा फोन आला होता तेव्हा मी माझ्या स्वतःच्या फ्लॅटवर होतो, सामान थोडं शिफ्ट करायचं होतं आणि आत्ता घरी आणून लेक्चर सुरू केलं म्हणून लेक्चरला लेट सुरू झालंय. दुपारपासून कंटिन्यू त्या शिफ्टिंगमध्ये होतो आणि आलो तसं त्याच कपड्यासह उभा राहिलो आता शिकवायला मी.
मी पाहून तुम्हाला व्हाट्सअप ला हे पाठवतो, काय रिप्लाय पाठवतो। इथे पहा हे जे आहे मी इथं काढलेली ही आकृती काय आहे, तर ही एक रेषा आहे। रेषा ही अनंत बिंदूंची बनलेली असते। म्हणजे काय, तर इथं हे जे रेषा आहे या रेषेवर अनंत बिंदू असतात। म्हणजे आपल्याला निश्चित सांगता येत नाही किती बिंदू आहेत। अनंत म्हणजे जी मोजताच येत नाही त्यांना आपण अनंत असं म्हणतो। तर रेषा ही अनंत बिंदूंपासून बनलेली असते। त्याच्यानंतर रेषेला नाव आपण दोन पद्धतीने देतो। एक आहे त्या रेषेवरचे कोणतेही दोन बिंदू जर आपण घेतले तर त्या दोन बिंदूंच्या नावावरून सुद्धा रेषेला नाव देता येतं। जसं की इथं बिंदू ए आणि बिंदू बी, यावरून आपण त्याला रेषा ए बी असं म्हणू शकतो। किंवा रेषेचे जे दोन टोकं आहेत ना, त्यापैकी एका टोकाच्या शेवटी स्मॉल लेटर मध्ये इंग्लिशचं नाव देऊन तसंही नाव देऊ शकतो। मग याला आपण रेषा एल सुद्धा म्हणू शकतो आणि रेषा ए बी असं सुद्धा म्हणू शकतो। म्हणून मी दोन्ही पद्धतीने नाव लिहून दिलेले आहे। आता रेषेची इतर काय वैशिष्ट्ये ते पाहूया। तर रेषा ही अनंत बिंदूंनी बनलेली असते। म्हणजे तिथं इतके बिंदू असतात की आपण सांगू शकत नाही। त्याच्यानंतर रेषा दोन्ही बाजूनी अमर्याद असते। आता इथे पहा, या बाजूला अमर्याद आहे म्हणून मी इथं या टोकाला बाण काढलेला आहे आणि या बाजूला सुद्धा अमर्याद आहे म्हणून या टोकाला सुद्धा मी बाण काढलेला आहे। तर रेषा ही अनंत बिंदूंपासून बनलेली असते। त्याच्यानंतरचा आहे रेषेची अमर्यादता दर्शवण्यासाठी तिच्या दोन्ही टोकांना बाणांच्या खुणा केलेल्या असतात। मी ऑलरेडी तुम्हाला ते एक्सप्लेन करून दिलेलं आहे। रेषेवरील कोणत्याही दोन बिंदूंच्या नावावरून त्या रेषेला नाव दिले जाते। जसं बिंदू म्हणजे रेषा ए बी, ए आणि बी या दोन बिंदूंच्या नावावरून आपण या रेषेला नाव दिलं। त्याच्यानंतर रेष म्हणजे रेषेवरील त्याच्यानंतरचा आहे की रेषेच्या कोणत्याही एका टोकाच्या शेवटी एक स्मॉल अक्षर लिहून तिला नाव दिले जाते। जसं मी तुम्हाला सांगितलं रेषा एल, तेच नाव तुम्ही इकडे सुद्धा लिहू शकता असं, आणि एलच दिलं पाहिजे असं काही नाही। कोणतंही पण जर रेषेच्या टोकाला नाव द्यायचं असेल तर ते स्मॉल लेटरच लागतं इंग्लिश मधलं। त्याच्यानंतरचं आहे रेषेची लांबी मोजता येत नाही। आता रेषेची लांबी का मोजता येत नाही माहित आहे का? कारण रेषा ही दोन्ही बाजूला अमर्याद असते। मग ती दोन्ही बाजूला अमर्याद असते म्हणून आपण रेषेची लांबी मोजू शकत नाही। त्याच्यानंतरचं आहे दोन बिंदूंमधून फक्त एक आणि एकच रेषा जाते। म्हणजे तुम्ही कोणतेही दोन बिंदू घ्या, उदाहरण तुम्हाला सांगतो मी, कोणतेही दोन बिंदू घेऊयात आपण, त्या कोणत्याही दोन बिंदूंमधून नेहमी एक आणि एकच रेषा जाते। एकच रेषा गेलेली आहे। समजा हे जर आपण असे घेतले बिंदू, तर एकच रेषा गेलेली आहे। म्हणजे कोणतेही दोन बिंदू घ्या, त्या दोन बिंदूंमधून एकच रेषा जाते। म्हणून मी तुम्हाला काल सांगितलं होतं की कोणतेही दोन बिंदू हे नेहमी एक रेषीय असतात, कारण त्या दोन बिंदूंमधून एकच रेषा जाते म्हणून ते दोन बिंदू एक रेषीय असतात। त्याच्यानंतरचा नियम आहे की कोणतेही दोन बिंदू फक्त एकच रेषा निश्चित करतात, म्हणजेच दोन बिंदूंमधून एकच रेषा जाते। त्याच्यानंतरचा नियम असा आहे एका बिंदूतून अनंत रेषा काढता येतात। आता कसं ते पाहूयात आपण। समजा या ठिकाणी बिंदू आपण घेतलेला आहे, हा एक बिंदू आहे बरोबर आहे, ही एक रेषा काढलेली आहे। अनंत रेषा कशा काढता येतात? ही अशी एक रेषा तयार झाली, तसच ही एक रेषा तयार झाली, ही एक रेषा तयार झाली, अशा कितीही रेषा तुम्ही काढू शकता आणि त्या एकाच बिंदू मधून रेषा जातील। म्हणजे फक्त एकाच बिंदू मधून अनंत रेषा म्हणजे पाहिजे तितक्या रेषा तुम्ही काढू शकता। क्लियर झाले सर्वांचं? त्याच्यानंतरचा नियम असा आहे की समांतर रेषा ही संकल्पना आपण आता समजून घेणार आहोत। मग आता समांतर रेषा म्हणजे काय माहित आहे का? की एकाच प्रतलातील, प्रतल म्हणजे काय, की आपण रेषा संपलं की लगेच प्रतलाची माहिती पाहणार आहोत। एकाच प्रतलातील दोन रेषा जर एकमेकींना छेदत नसतील, एकाच प्रतलातील दोन रेषा जर एकमेकींना छेदत नसतील तर त्यांनाच आपण समांतर रेषा असे म्हणतो। एकाच प्रतलातील दोन रेषा एकमेकींना छेदत नसतील तर त्यांनाच आपण समांतर रेषा असे म्हणतो। जसं समजा रेषा ए बी आहे, इथे जर मी अशी रेषा काढली तर याला नाव देऊ पी क्यू। मग रेषा ए बी आणि रेषा पी क्यू
अशा तुम्ही कितीही वाढवा ते एकमेकींना छेदतील का? आणि आपला हा जो व्हाईट बोर्ड आहे हे प्रतल आहे असं तुम्ही गृहीत धरा. मग एकाच प्रतलामधल्या रेषा ए बी आणि रेषा पी क्यू या दोन्ही रेषा एकाच प्रतलामध्ये आहे आणि त्या एकमेकींना छेदत नाही, म्हणून यांना आपण काय म्हणतो, समांतर रेषा असे म्हणतो. तर समजले सर्वांना समांतर रेषा म्हणजे काय? एकाच प्रतलातील दोन रेषा जर एकमेकींना छेदत नसतील तर त्यांनाच आपण समांतर रेषा असे म्हणतो. त्यालाच इंग्लिश मध्ये पॅरेलल लाईन असे म्हणतात. तुम्हाला रेल्वेची पटरी म्हणजे रेल्वेची जी लाईन ट्रॅक असतो तो ट्रॅक मध्ये पहा दोन रूळ असतात, ते एकमेकांना कधीच छेदत नाही आणि ते जर एकमेकांना छेदले तर रेल्वे काय होईल, बरोबर आहे? मग ते दोन जे रूळ असतात रेल्वेच्या ट्रॅक वरचे ते परस्परांना नेहमी समांतर असतात. क्लियर झाले सर्वांचं समांतर रेषा म्हणजे काय? आता रेषांचा छेद म्हणजे काय ते आपण समजून घेऊया. आणि अजून एक नियम लक्षात ठेवा की एक रेषा अनेक रेषांना समांतर असू शकते आणि दोन किंवा त्यापेक्षा अधिक रेषा एकाच प्रतलात असतील पण त्या एकमेकांना छेदत नसतील तर त्यांना समांतर रेषा असे म्हणतात. आता रेषांचा छेद म्हणजे काय तीही संकल्पना आपण समजून घेऊया. समजा ही रेषा आपण इथं काढलेली आहे आणि दुसरी रेषा मी अशी काढतो, इथं रेषा एल आणि रेषा पी यू एकमेकांना कुठं छेदतायत, या बिंदू मध्ये छेदताय की नाही, मग यालाच काय म्हणतात, रेषांचा छेद असे म्हणतात. रेषा एल आणि रेषा पी एकमेकांना क्यू या बिंदू मध्ये छेदतायत. मग सोपी व्याख्या आहे की एकाच प्रतलातील दोन रेषा जर परस्परांना एकाच बिंदू मध्ये छेदत असतील तर त्यांनाच रेषांचा छेद असे म्हणतात. परत एकदा सांगतो तुम्हाला, एकाच प्रतलातील दोन रेषा एकमेकींना एकाच बिंदू मध्ये छेदत असतील तर त्यांनाच रेषांचा छेद असे म्हणतात. आता इथे पहा, रेषा एल आणि रेषा पी परस्परांना क्यू या एकाच बिंदू मध्ये छेदत आहेत म्हणून यांना रेषांचा छेद असे म्हणतात. आणि एक कायम लक्षात ठेवायचं, फक्त दोनच रेषा या ठिकाणी पाहिजेत बरं का, दोन पेक्षा जास्त रेषा असतील तर त्यांना रेषांचा छेद म्हणत नाही. दो एकाच प्रतलातील फक्त दोनच रेषा जर एकमेकींना एकाच बिंदू मध्ये छेदत असतील तर त्यांना रेषांचा छेद असे म्हणतात. रेषा एल आणि रेषा पी क्यू या बिंदू मध्ये छेदत आहेत आणि म्हणून तो रेषांचा छेद झालेला आहे. आता त्याच्या नंतरचा आहे छेदन बिंदू. आता छेदन बिंदू म्हणजे काय, तर दोन रेषा ज्या बिंदू मध्ये एकमेकींना छेदतात ना त्या बिंदूला छेदन बिंदू असे म्हणतात. आता रेषा एल आणि रेषा पी त्या क्यू या बिंदू मध्ये एकमेकींना छेदत आहे, मग हा रेषांचा छेद झालेला आहे. क्लियर झाले सर्वांचं, रेषा एल आणि रेषा पी या दोन रेषा एकमेकींना क्यू या बिंदू मध्ये छेदत आहे म्हणून यांना आपण हा जो क्यू आहे हा छेदन बिंदू आहे. तर दोन रेषा एकमेकींना ज्या बिंदू मध्ये छेदतात त्या बिंदूलाच आपण छेदन बिंदू असे म्हणतो. त्याच्या नंतरची संकल्पना आहे म्हणजे व्याख्या अशी आहे, एकाच प्रतलातील दोन रेषा ज्या एकाच बिंदू मध्ये एकमेकींना छेदतात त्यांनाच छेदन बिंदू असे म्हणतात. आता त्याच्या नंतरचा आहे छेदन बिंदू, हा दोन रेषांचा सामायिक बिंदू असतो. म्हणजे इथं पहा, बिंदू क्यू हा रेषा एल आणि रेषा पी या दोन रेषांचा सामायिक बिंदू आहे. तर क्यू हा छेदन बिंदू आहे आणि तो रेषा एल आणि रेषा पी या दोन्ही रेषांचा सामायिक बिंदू आहे. त्याच्या नंतरचा आहे एक संपाती रेषा, ही संकल्पना आपल्याला आता समजून घ्यायची. कोणती संकल्पना मी इथे लिहून देतो, एक संपाती रेषा. आता खूप साधी आणि सोपी संकल्पना आहे बरं का. एक संपाती रेषा म्हणजे काय माहितीये का, तीन किंवा त्यापेक्षा अधिक रेषा, तीन किंवा त्यापेक्षा अधिक रेषा एकमेकींना एकाच बिंदू मध्ये छेदत असतील, तीन किंवा त्यापेक्षा अधिक रेषा एकमेकींना एकाच बिंदू मध्ये छेदत असतील तर त्यांनाच एक संपाती रेषा असे म्हणतात. आता इथे पहा, एक दोन तीन चार ह्या चार रेषा आहेत बरोबर आहे, त्या चार रेषा या एकाच बिंदू मध्ये छेदत आहे. समजा त्या बिंदूला नाव आपण ओ देऊया आणि रेषांना नाव देऊया समजा पी क्यू आर आणि एस. आता ह्या पी क्यू आर एस ह्या चार रेषा आहेत आणि त्या एकमेकींना ओ या बिंदू मध्ये छेदत आहे. मग तीन किंवा त्यापेक्षा अधिक रेषा परस्परांना एकाच बिंदू मध्ये छेदत असतील तर त्यांना एक संपाती रेषा असे म्हणतात.
आणि दोन रेषा एकमेकींना एकाच बिंदू मध्ये छेदत असतील तर त्यांना रेषांचा छेद म्हणतात, आणि तीन किंवा त्यापेक्षा अधिक रेषा एकमेकींना एकाच बिंदू मध्ये छेदत असतील तर त्यांना एक संपाती रेषा असे म्हणतात. क्लियर झाले सर्वांचं? आणि आता त्याच्या नंतरची संकल्पना आहे एक संपात बिंदू. आता एक संपात बिंदू म्हणजे काय, तर तीन किंवा त्यापेक्षा अधिक रेषा एकाच बिंदू मध्ये एकमेकींना छेदतात, मग त्या ज्या बिंदू मध्ये एकमेकींना छेदतात त्या बिंदूला संपात बिंदू असे म्हणतात. आता इथे पहा, रेषा पी, रेषा क्यू, रेषा आर, रेषा एस, ओ या एकाच बिंदू मध्ये एकमेकींना छेदत आहे, बरोबर आहे. मग ह्या पी क्यू आर एस ह्या रेषा एक संपाती रेषा आहे, आणि त्या ओ या एकाच बिंदू मध्ये एकमेकींना छेदत आहे, म्हणून त्यांना हा जो बिंदू ओ आहे त्याला संपात बिंदू असे म्हणतात किंवा एक संपात बिंदू असे म्हणतात. तर एक संपाती रेषा आणि संपात बिंदू ह्या दोन्ही संकल्पना तुम्हाला समजलेल्या आहेत. फक्त एकदा वाचून दाखवतो. एक संपाती रेषा म्हणजे काय, तीन किंवा तीन पेक्षा अधिक रेषा एकमेकींना एकाच बिंदू मध्ये छेदत असतील तर त्यांना एक संपाती रेषा असे म्हणतात. आणि संपात बिंदू म्हणजे काय, तर एक संपाती रेषा ज्या एका बिंदू मध्ये एकमेकींना छेदतात त्या बिंदूला संपात बिंदू असे म्हणतात. तर रेषा ही संकल्पना सर्वांना समजलेली आहे. आता आपण लंब रेषा म्हणजे काय ती संकल्पना समजून घेऊया. कोणती संकल्पना समजून घ्यायची आहे, लंब रेषा. तर पाहूयात आपण, हे पुसतो मी. तर लंब रेषा म्हणजे काय तेही समजून घेऊया. समजा रेषा ए आणि रेषा बी या ठिकाणी, इथं मी असं खूण का केली तर सर्वांना माहित आहे अशी खुणी कशाची असते, 90 अंशाच्या कोणाची असते. मग रेषा ए आणि रेषा बी एकमेकींना जर 90 अंशाच्या कोणामध्ये म्हणजे काटकोणामध्ये छेदत असतील तर त्यांनाच लंब रेषा असे म्हणतात, किंवा त्या दोन रेषा परस्परांना लंब आहेत असं आपण म्हणतो. क्लियर झाले सर्वांचं? तर एकाच प्रतलातील दोन रेषा एकमेकींना काटकोणात म्हणजेच 90 अंशाच्या कोणामध्ये छेदत असतील तर त्या रेषा एकमेकींना लंब आहेत असे म्हणतात. आता एक लक्षात ठेवा, जेव्हा दोन रेषा परस्परांना लंब असतात ना तेव्हा त्या ज्या बिंदूवर छेदतात त्या बिंदूवर चार काटकोण तयार होतात. आता चार काटकोण कोणते तयार होतात माहिती आहे, तर हा एक काटकोण आहे, दुसरा हा एक काटकोण आहे, तिसरा हा काटकोण आहे, आणि चौथा हा काटकोण आहे. म्हणजे एकूण किती काटकोण तयार झालेले आहेत, चार काटकोण तयार झालेले आहेत. समजले सर्वांना? त्याच्यानंतर जर दोन रेषा परस्परांना लंब असतील तर रेषे जोडीतील किती कोणांच्या जोड्या तयार होतात माहित आहे, तर ही एक रेषे जोडीतील कोण आहे. त्याच्यानंतर ही सुद्धा म्हणजे हा एक रेषे जोडीतील कोणांची जोडी झाली. रेषे जोडीतील कोण म्हणजे काय मी तुम्हाला कोणामध्ये शिकवणार आहे त्याचं टेन्शन घेऊ नका. हा एक रेषे जोडीतील कोण झाला, तसंच हा आणि हा सुद्धा एक रेषे जोडीतील कोण झाला, म्हणजे दोन जोड्या झाल्या. तर रेषे जोडीतील कोणांच्या एकूण चार जोड्या तयार होतात, एक दोन तीन आणि चार. तर रेषे जोडीतील कोणांच्या चार जोड्या तयार होतात. क्लियर झाले सर्वांचं? परत एकदा सांगतो की दोन रेषा परस्परांना लंब असतील तर त्या ज्या बिंदूवर छेदतात त्या बिंदूवर चार काटकोण तयार होतात. आणि खूप परीक्षेला हा प्रश्न आलेला आहे की दोन रेषा परस्परांना लंब असतील तर त्या ज्या बिंदू मध्ये छेदतात त्या ठिकाणी किती काटकोण तयार होतात, तर चार काटकोण तयार होतात. तसंच त्या परस्परांना लंब असलेल्या रेषा ज्या बिंदूवर परस्परांना छेदतात त्या ठिकाणी रेषे जोडीतील कोणांच्या एकूण चार जोड्या तयार होतात. त्याच्यानंतर विरुद्ध कोण म्हणजे हा आणि हा विरुद्ध कोण आहे, हा आणि हा विरुद्ध कोण आहे, तर दोन रेषा परस्परांना लंब असतील तर विरुद्ध कोणांच्या दोन जोड्या तयार होतात. क्लियर झाले? दोन रेषा परस्परांना लंब असतील तर विरुद्ध कोणांच्या दोन जोड्या तयार होतात. काटकोण चार आहेत, रेषे जोडीतील कोणांच्या चार जोड्या तयार होतात, आणि विरुद्ध कोणांच्या दोन जोड्या तयार होतात. तर इथपर्यंत तुम्हाला समजलेलं आहे. आता आपण रेषाखंड म्हणजे काय ती संकल्पना समजून घेऊयात. आणि रेषाखंड समजलं की मग प्रतल पाहूया.
म्हणजे भूमितीचा पहिला टॉपिक आपला संपतो, कोणता? भूमितीचे मूलभूत संपतो। तर हे मी पुसून घेतो, म्हणजे रेषांचा लंब किंवा लंब रेषा ही संकल्पना तुम्हाला समजलेली आहे आणि त्याच्या आधारित प्रश्न कसे येतात तेही मी तुम्हाला समजून दिलेला आहे। आणि हे सर्व बेसिक आहे बरं का भूमितीचं। भूमितीमध्ये आपल्याला हा टॉपिक झाला की कोण पाहायचा आहे, कोण झालं की त्रिकोण हा टॉपिक पाहायचा आहे, त्रिकोण झालं की चौकोन पाहायचं आहे, चौकोन झाला की वर्तुळ टॉपिक पाहायचं आहे, आणि वर्तुळ झालं तर थोडं बफरिंग झालं होतं पण आता तुम्हाला दिसत असेल। आता त्याच्या पुढची संकल्पना आहे रेषाखंड, ही संकल्पना आपण आता समजून घेऊयात। रेषाखंड म्हणजे काय ते समजून घेऊया। तर नावातच आहे पा रेषाखंड। आता इथं रेषा म्हणजे काय मी तुम्हाला आतापर्यंत शिकवलेलं आहे, खंड म्हणजे काय तर खंड या शब्दाचा अर्थ आहे तुकडा। मग रेषाखंड म्हणजे काय तर रेषेचा तुकडा। लक्षात आले सर्वांच्या? रेषाखंड म्हणजे काय तर रेषेचा तुकडा। जसं उदाहरण द्यायचं झालं, समजा ही एक रेषा आहे, रेषा एल, आणि या ठिकाणी बिंदू ए आणि बिंदू बी, मग हा जो मधला जो भाग आहे ना, हा यालाच आपण रेषाखंड असे म्हणतो। म्हणजे रेषाखंड म्हणजे तुकडा, रेषा खंडित झालेली आहे। समजलंय? म्हणजे रेषाखंड हा रेषेचाच भाग असतो, कोणत्या तरी एका रेषेचाच तो तुकडा असतो। दोन बिंदू म्हणजे एकाच रेषेमध्ये कोणत्याही दोन बिंदूंमधला जो भाग असतो त्यालाच आपण रेषाखंड असे म्हणतो। आता समजा रेषा एल आहे, याच्यावर बिंदू ए आहे, बिंदू बी आहे, मग बिंदू ए आणि बिंदू बी यांच्या दरम्यानचा हा जो भाग आहे ना, यालाच आपण रेषाखंड असे म्हणतो। किती साधी आणि सोपी संकल्पना आहे, आणि नावातच आहे रेषेचा खंड म्हणजे रेषेचा तुकडा म्हणजेच रेषाखंड। तर व्याख्या अशी आहे रेषाखंडाची, एकाच रेषेवरील कोणत्याही दोन बिंदूंनी मर्यादित झालेल्या रेषेच्या भागालाच रेषाखंड असे म्हणतात। एकाच रेषेवरील कोणत्याही दोन बिंदूंनी मर्यादित झालेल्या रेषेच्या भागालाच रेषाखंड असे म्हणतात। आता इथे बिंदू ए आणि बिंदू बी मुळ इथं रेषा खंडित झालेली आहे पा, आणि मग ए आणि बी रेषा रेख ए बी हा काय झालेला आहे, रेषाखंड झालेला आहे। मी परत एकदा काढतो की एकाच रेषेवरचे दोन बिंदू ए आणि बी, तर याला काय असं कसं लिहितात माहित आहे का, रेख ए बी असं त्याचं लिखाण केलं जातं। किंवा याला दुसऱ्या पद्धतीने कसं लिहिता येतं, तुम्हाला दिसत आहे ना व्यवस्थित, दिसत आहे ना, काही प्रॉब्लेम नाही कोणाला, तर याला दुसऱ्या पद्धतीने कसं लिहिता येतं, रेख बी ए असं सुद्धा लिहिता येतं। समजलंय सर्वांना? तर रेख ए बी किंवा रेख बी ए असं दोन्ही पद्धतीने आपण त्याला लिहू शकतो। क्लिअर झाले सर्वांचं? तर रेख ए बी किंवा रेख ए बी किंवा रेख बी ए असं दोन्ही पद्धतीनं आपण त्याला व्यवस्थित लिहू शकतो। तर हे रेषाखंड तुम्हाला समजलेला आहे। आता रेषाखंड हा अनंत बिंदूंनी बनलेला असतो, म्हणजे तुमच्या लक्षात आले रेषा ही सुद्धा अनंत बिंदूंची असते, तसंच रेषाखंड हा सुद्धा अनंत बिंदूंनी बनलेला असतो। त्याच्यानंतरचा आहे रेषाखंडाच्या दोन्ही अंत्यबिंदूवरून त्यास नाव दिले जाते। आता या ठिकाणी पहा, हे ए आणि बी हे रेषाखंडाचे काय आहेत, अंत्यबिंदू। अंत्य म्हणजे शेवट, त्या रेषाखंडाचा जो शेवट आहे ना त्याला काय म्हणतो आपण, अंत्यबिंदू असे म्हणतो। मग या रेषाखंडाचे जे अंत्यबिंदू आहे किंवा जे शेवटचे बिंदू आहे त्या दोन अंत्यबिंदूंच्या नावावरून त्या रेषाखंडाला नाव दिलं जातं। मग रेख ए बी किंवा रेख बी ए, मी तुम्हाला इथे लिहून दाखवले दोन्ही पद्धतीनं। त्याच्या पुढचा नियम असा आहे की एकरूप म्हणजे एकरूप रेषाखंड। आता एकरूप रेषाखंड म्हणजे काय तर ज्या रेषाखंडांची लांबी समान असते त्यांनाच आपण एकरूप रेषाखंड असे म्हणतो। समजा रेख ए बी हा 10 सेंटीमीटर लांबीचा आहे आणि रेख पी क्यू हा सुद्धा 10 सेंटीमीटर लांबीचा आहे। मग रेख ए बी आणि रेख पी क्यू हे दोन्ही रेखच 10-10 सेंटीमीटर लांबीचे आहेत, म्हणजे त्यांची लांबी समान झाली, मग त्यालाच काय म्हणायचं आपल्याला, एकरूप रेषाखंड असे म्हणतात। त्याच्यानंतर प्रत्येक रेषाखंड हा स्वतःशीच एकरूप असतो। आता समजा रेख ए बी हा स्वतःशीच म्हणजे रेख ए बी शी एकरूप आहे। त्याच्यानंतर
एक रेषाखंड दुसऱ्या रेषाखंडाशी एकरूप असे, नियम समजून घ्या. समजा तीन रेषाखंड आहे, त्याच्यातला एक रेषाखंड दुसऱ्या रेषाखंडाशी एकरूप असेल, दुसरा रेषाखंड तिसऱ्या रेषाखंडाशी एकरूप असेल, तर पहिला रेषाखंड हा तिसऱ्या रेषाखंडाशी एकरूप असतो. परत एकदा तुम्हाला मी नियम समजून देतो. समजा पहिला तीन रेषाखंड आहे, त्यापैकी पहिला रेषाखंड हा दुसऱ्या रेषाखंडाशी एकरूप आहे, दुसरा रेषाखंड हा तिसऱ्या रेषाखंडाशी एकरूप आहे, तर पहिला रेषाखंड हा तिसऱ्या रेषाखंडाशी एकरूप असतो. नियम समजलाय सर्वांना? परत एकदा नियम सांगतो. पहिला रेषाखंड दुसऱ्या रेषाखंडाशी एकरूप आहे, दुसरा रेषाखंड तिसऱ्या रेषाखंडाशी एकरूप आहे, तर पहिला रेषाखंड हा तिसऱ्या रेषाखंडाशी सुद्धा एकरूप असतो. तर क्लियर झालंय सर्वांचं? उदाहरण आज वाटल्यास मी तुम्हाला व्यवस्थित लिहून दाखवतो. असं लिहू शकतो आपण, समजा रेख ए बी, रेख ए बी एकरूप. हे एकरूपतेचं चिन्ह आहे बघा, हे सुद्धा माहिती असून याच्यावर एका परीक्षेला प्रश्न आला होता की हे चिन्ह कोणतं आहे, हे एकरूपतेचं चिन्ह आहे. रेख ए बी एकरूप रेख पी क्यू, रेख पी क्यू एकरूप रेख एक्स वाय. अरे इथं पहा, पहिला रेषाखंड हा दुसऱ्या रेषाखंडाशी एकरूप आहे, दुसरा रेषाखंड हा तिसऱ्या रेषाखंडाशी एकरूप आहे, तर आपण कसं लिहू शकतो, तर रेख ए बी एकरूप रेख एक्स वाय. समजले सर्वांना? जर पहिला रेषाखंड दुसऱ्या रेषाखंडाशी एकरूप असेल, दुसरा रेषाखंड तिसऱ्या रेषाखंडाशी एकरूप असेल, तर पहिला रेषाखंड हा तिसऱ्या रेषाखंडाशी एकरूप असतो. तर ही संकल्पना तुमची क्लिअर झालेली आहे. एकरूप रेषाखंड म्हणजे काय? तर समान लांबीचे जे रेषाखंड असतात त्यांनाच आपण एकरूप रेषाखंड असे म्हणतो. आता त्याच्या नंतरची संकल्पना आपण पाहणार आहोत, आणि ती संकल्पना आहे समांतर रेषाखंड. मग आता समांतर रेषाखंड म्हणजे काय ते आपण समजून घेऊया. तर समांतर रेषाखंड ही सुद्धा खूप साधी आणि सोपी संकल्पना आहे. मी तुम्हाला समांतर रेषा शिकवलेला आहे की नाही, मग समांतर रेषावरून आपल्याला समांतर रेषाखंड सोडवणं सोपं जातं. आता ज्या दोन किंवा त्यापेक्षा अधिक रेषा एकमेकींना समांतर असतात, त्या रेषांवर काढलेले जे रेषाखंड आहेत ना, ते सुद्धा एकमेकांना समांतर असतात. हे मी पुसतो, ही संकल्पना तुमच्या लक्षात आलेली आहे. आता हे पुसून घेतो मी. तर या ठिकाणी पहा, रेख ए बी आणि रेख पी क्यू हे परस्परांना छेदताय का? नाहीये. म्हणजेच हे परस्परांना कसे आहे? समांतर आहे, पॅरलल आहे. क्लिअर झाले सर्वांचं? समांतर रेषाखंड म्हणजे काय? तर त्याची व्याख्या अशी आहे पहा, जर दोन रेषाखंडांना सामावणाऱ्या रेषा, जर दोन रेषाखंडांना सामावणाऱ्या रेषा एकमेकींना समांतर असतील, तर ते दोन रेषाखंड सुद्धा एकमेकांना समांतर असतात. आता रेषाखंडाच्या टोकावरील बिंदूंना अंत्यबिंदू असे म्हणतात, हे मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. तर रेषाखंड ही सुद्धा संकल्पना आपली संपलेली आहे. आता आपण किरण ही संकल्पना समजून घेऊया. किरण म्हणजे काय ते पाहूया. तर किरण मुलाचं किंवा मुलीचं नाव असतं, पण आपल्याला भूमितीमधला किरण ही एक वेगळी संकल्पना आहे. ती काय आहे ते पाहूया. तर तुम्हाला दिसत आहे का मला सांगा, कारण काही जण व्हिडिओ सोडून चाललेत. मला वाटतं त्यांना बोर वाटत असेल, इतकं सोपं सोपं काय शिकवत आहे सर. हे बेसिक चाललंय आपलं भूमितीचं. ह्या संकल्पना माहिती असल्याशिवाय पुढचं मला घेता येणार नाही काही. आणि पहिलाच टॉपिक सुरू आहे आपला भूमितीचा, हा भूमितीचे मूलभूत संबोध. तर दिसतंय का तुम्हाला, मला कोणतरी कमेंट करून सांगा. तर पाहूयात आपण, मी तोपर्यंत आकृती काढून घेतो तुमची कमेंट येईपर्यंत.
ओके ठीक आहे. थँक्यू थँक्यू थँक्यू. तर या ठिकाणी लक्षात ठेवा, इथे ही जी मी आकृती काढलेली आहे पी क्यू, हा काय आहे? किरण आहे. आता इथे या किरणामध्ये ना एक अंत्यबिंदू असतो, मग अंत्यबिंदूलाच आरंभ बिंदू सुद्धा म्हणतात. याचं एक वैशिष्ट्य आहे किरणाचं, की किरणाचा अंत्यबिंदू आणि आरंभ बिंदू हा दोन्ही एकच असतो. लक्षात आले? मग आता हा जो बिंदू आहे इथला, हा अंत्यबिंदू पण आहे आणि आरंभ बिंदू सुद्धा आहे. मग किरणाचा अंत्यबिंदू आणि आरंभ बिंदू हे दोन्ही बिंदू एकच असतात, आणि किरणाचा जो दुसरा बिंदू असतो ना तो अमर्याद असतो. अमर्याद म्हणजे आपण तो कितीही लांबवता येतो आपल्याला. हे किरणाचं वैशिष्ट्य आहे की किरणाचा एक बिंदू अंत्यबिंदू असतो, आणि त्या अंत्यबिंदूलाच आपण आरंभ बिंदू असं म्हणतो, आणि किरणाचा जो दुसरा बिंदू असतो ना तो अमर्याद बिंदू असतो, म्हणजे तो आपण कितीही असं लांबू शकतो. लक्षात आले? मग आता इथं अंत्यबिंदू किंवा आरंभ बिंदू पी आहे आणि अमर्याद बिंदू कोणता आहे? क्यू. मग किरण पी क्यू हा किरण पी क्यू झालेला आहे. क्लियर झाले सर्वांचं? किरण ही संकल्पना लक्षात आली सर्वांची? तर व्याख्या अशी आहे पा की किरणची व्याख्या अशी आहे, किरणाचा एक बिंदू आरंभ बिंदू किंवा अंत्यबिंदू असतो तर त्याचा एक बिंदू अमर्याद असतो. मी जसं तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे, बिंदू पी हा अंत्यबिंदू किंवा आरंभ बिंदू आहे आणि बिंदू क्यू हा अमर्याद बिंदू आहे. त्याच्यानंतरचं आहे की विरुद्ध किरण ही संकल्पना आपल्याला आता समजून घ्यायची आहे. तर खूप सोपी संकल्पना आहे. समजा एकच रेषा आहे, मी इथं काढून दाखवतो तुम्हाला. इथं समजा नाव दिलेलं आहे ओ, इथं नाव दिलेलं आहे यम, आणि इथं नाव दिलेलं आहे पी. मग आता इथं किरण ओ यम, किरण ओ यम आणि किरण ओ पी, यालाच तुम्ही असे वाचू शकता किरण यम ओ किंवा किरण पी ओ, असं दोन्ही पद्धतीने वाचू शकता. ओ पी किंवा पी ओ यम किंवा यम. आता इथे किरण ओ एम आणि किरण ओ पी मध्ये जो अंत्यबिंदू किंवा आरंभ बिंदू आहे ना तो सामायिक आहे. तुमच्या लक्षात येते का? किरण ओ एम मध्ये आणि किरण ओ पी मध्ये जो अंत्यबिंदू आहे किंवा त्यालाच आपण आरंभ बिंदू म्हणतो तो सामायिक आहे. मग ओ एम मध्ये आणि ओ पी मध्ये आरंभ बिंदू किंवा अंत्यबिंदू ओ आहे आणि तो सामायिक आहे. आणि जे अमर्याद बिंदू आहेत ते परस्पर विरुद्ध दिशेला आहे. अमर्याद बिंदू जे आहेत ते कसे परस्पर विरुद्ध दिशेला आहे. लक्षात आले तुमच्या सर्वांच्या? तर परत एकदा सांगतो, मग ज्या दोन किरणांचा आरंभ बिंदू किंवा अंत्यबिंदू सामायिक असतो, ज्या दोन किरणांचा आरंभ बिंदू किंवा अंत्यबिंदू सामायिक असतो आणि जे अमर्याद बिंदू असतात ते परस्परांचे विरुद्ध किरण असतात, त्यालाच आपण विरुद्ध किरण असे म्हणतो. परत एकदा व्याख्या सांगतो, ज्या दोन किरणांचा आरंभ बिंदू किंवा अंत्यबिंदू सामायिक असतो आणि अमर्याद बिंदू हे परस्परांचे विरुद्ध दिशेला असतात, अमर्याद बिंदू हे परस्परांचे विरुद्ध दिशेला असतात, त्यांनाच आपण विरुद्ध किरण असे म्हणतो. जसं की किरण ओ एम आणि किरण ओ पी मध्ये ओ हा आरंभ बिंदू किंवा अंत्यबिंदू आहे आणि तो सामायिक आहे, आणि अमर्याद बिंदू एम आणि अमर्याद बिंदू पी हे परस्पर विरुद्ध दिशेला आहे, म्हणून किरण ओ एम आणि किरण ओ पी हे विरुद्ध किरण आहे. तर समजली विरुद्ध किरण, आणि दोन विरुद्ध किरणांमुळे एक रेषा तयार होते हे सुद्धा लक्षात ठेवा. कारण इथं ओ एम आणि ओ पी यांच्यामुळे रेषा एम पी ही एक रेषा तयार झालेली आहे, आणि दोन विरुद्ध किरण हे नेहमी एकाच रेषेमध्ये असतात, पण त्यांचे जे अमर्याद बिंदू असतात त्यांची दिशा परस्परांच्या विरुद्ध असते, हे एक लक्षात ठेवा. त्याच्यानंतरचं आहे विरुद्ध किरण, म्हणजे मी तुम्हाला परत सांगतो, एकाच रेषेवरील ज्या दोन किरणांचा आरंभ बिंदू सामायिक असतो तर अमर्याद बिंदू परस्पर विरुद्ध दिशेला असतो, त्या दोन किरणांना परस्परांची विरुद्ध किरण असे म्हणतात. आता समांतर किरण म्हणजे काय माहित आहे का? तर त्याची व्याख्या अशी आहे, ज्या दोन किरणांना सामावणाऱ्या रेषा, ज्या दोन किरणांना सामावणाऱ्या रेषा एकमेकींना समांतर असतात, ज्या दोन किरणांना सामावणाऱ्या रेषा एकमेकींना समांतर असतात त्या दोन किरणांना समांतर किरण असे म्हणतात.
आता हा जो किरण असतो ना, हा किरण हा कोणत्यातरी रेषेचा एक भाग असतो. मग किरण ज्या दोन रेषांचा भाग आहे किंवा ज्या रेषेचा भाग आहे त्या रेषा जर एकमेकींना समांतर असतील तर त्या रेषांनी सामावलेले किरण सुद्धा एकमेकांना समांतर असतात. तर किरण ही संकल्पना संपलेली आहे. आणि एक लक्षात ठेवा, किरण हा अमर्याद बिंदूंनी बनलेला असतो, म्हणजेच किरण अनंत बिंदूंपासून तयार झालेला असतो. किरण अमर्याद बिंदूंनी बनलेला असतो किंवा किरण हा अनंत बिंदूंनी तयार झालेला असतो. तर किरण ही संकल्पना संपलेली आहे. आता आपण प्रतल म्हणजे काय तेही समजून घेऊयात. मी पाणी पितो काय. तर प्रतल ही जी आहे ना ही अमूर्त संकल्पना आहे. अमूर्त म्हणजे काय, तर त्याचा आपण जस्ट इमॅजिनेशन करू शकतो, डोळ्याने ते पाहू शकत नाही. मग ज्या गोष्टी आपण डोळ्याने पाहू शकत नाही त्या गोष्टींना आपण अमूर्त असे म्हणतो. ज्या गोष्टी आपण प्रत्यक्ष डोळ्याने पाहू शकतो किंवा त्यांचा महसूस करू शकतो, आपले जे ज्ञानेंद्रिय आहेत पाच, त्यांच्या सहाय्याने जी गोष्ट आपण महसूस करू शकतो ती मूर्त असते. आणि जी आपण त्या पंच ज्ञानेंद्रियाच्या सहाय्याने महसूस करू शकत नाही ती अमूर्त संकल्पना असते. तर प्रतल ही जस्ट इमॅजिनेशन आहे, ते असं डोळ्याने दिसत नाही किंवा मूर्त संकल्पना नाही. गणितामध्ये मोठमोठे जे सिद्धांत असतात ते सिद्धांत सिद्ध करण्यासाठी किंवा संकल्पना स्पष्ट करण्यासाठी प्रतल ही इमॅजिनेशन म्हणजे काल्पनिक संकल्पना गणितामध्ये मांडण्यात आलेली आहे. हे लक्षात ठेवा, प्रतल असं कुठेही अस्तित्वात नाही, ती एक काल्पनिक संकल्पना आहे, म्हणजे अमूर्त संकल्पना आहे. परंतु मोठमोठे जे सिद्धांत आहेत गणिताचे ते सिद्ध करण्यासाठी किंवा ते समजून घेण्यासाठी प्रतल ही काल्पनिक संकल्पना गणितामध्ये सांगितलेली आहे. तर ही काल्पनिक आहे, ती आपल्याला इमॅजिनेशन इमॅजिन करावं लागतं, अमूर्त संकल्पना हे लक्षात ठेवा. तरी पण सपाट म्हणजे प्रतलाची व्याख्या जर सांगायची झाली तर अशी आहे, अमर्याद सपाट पृष्ठभागालाच प्रतल असे म्हणतात. आता उदाहरण द्यायचं झालं, आपला हा व्हाईट बोर्ड आहे, हा काय अमर्याद नाही, हा मर्यादित आहे. पण हे जर आपण चारही याच्या ज्या बाजू आहेत त्या अमर्यादित केल्या म्हणजे निश्चित सांगताच येत नाही, तर हा बोर्ड हा एक प्रतलच होईल. क्लिअर झालंय सर्वांचं. आणि प्रतल हा चौकोनासारखाच असतो, त्याचं डायग्राम जर काढायची झाली त्या सर्व अमूर्त संकल्पना आहेत का प्रतलाच्या. तर हा प्रतल आहे आणि प्रतलामधील कोणत्याही एका बिंदूच्या नावावरून त्या प्रतलाला नाव दिलं जातं. आता समजा हा एक प्रतल आहे, याच्यामध्ये बिंदू आहे पी, मग याला प्रतल पी असं म्हणायचं. म्हणजे प्रतलामधील कोणत्याही एका बिंदूच्या नावावरून त्या संपूर्ण प्रतलाला नाव दिलं जातं. तर अमर्याद सपाट पृष्ठभागालाच प्रतल असे म्हणतात. ही व्याख्या पाठ असू द्या, काही परीक्षांना प्रश्न आलेला आहे प्रतल म्हणजे काय किंवा अमर्याद सपाट पृष्ठभागाला डॅश डॅश असे म्हणतात. तर अमर्याद सपाट पृष्ठभागालाच प्रतल असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे प्रतलातील कोणत्याही एका बिंदूवरून त्या प्रतलाला नाव दिले जाते, जसं मी तुम्हाला इथे सांगितलेलं आहे बिंदू पी. त्याच्यानंतरचा आहे प्रतल अनंत बिंदूंनी बनलेले असते, म्हणजे अनंत म्हणजे सर्वांना माहिती आहे, अमर्याद किंवा असंख्य म्हणजे रेषा ही अनंत बिंदूंची बनलेली असते. रेषाखंड अनंत बिंदूंचा बनलेला असतो, किरण हा अनंत बिंदूंचा बनलेला असतो आणि प्रतल सुद्धा अनंत बिंदूंचा बनलेला असतो. याच्यावर असा प्रश्न विचारण्यात आला होता की पुढील पैकी कोणती आकृती ही अनंत बिंदूंपासून बनलेली आहे. तर रेषा, रेषाखंड, किरण आणि प्रतल ह्या चार ज्या भौमितिक रचना आहेत त्या अनंत बिंदूंपासून बनलेल्या आहेत. आणि बिंदू ही जी भौमितिक संकल्पना आहे किंवा आकृती आहे ती फक्त एकाच बिंदूपासून तयार झालेली आहे. क्लिअर झाले सर्वांचं. त्याच्यानंतरचं आहे वर्तुळ व चौकोन ही प्रतलाची मर्यादित भागाची उदाहरणं आहेत. मी तुम्हाला इथे सांगितलं हे चौकोनाकृती मी प्रतल काढलेलं आहे, ते मर्यादित प्रतल झालेलं आहे. त्याच्यानंतरचं आहे तीन नैकरेषे बिंदूतून एक आणि एकच प्रतल जाते. नैकरेषे बिंदू म्हणजे काय मी तुम्हाला सांगितलं होतं,
तर कोणत्याही तीन नयिक रेषेबिंदूंमधून एक आणि एकच पृथक जाते, याच्यावर असा प्रश्न परीक्षेत आलेला आहे की कोणत्याही तीन नयिक रेषेबिंदूंमधून किती पृथक जातात, आणि ऑप्शन होते 1, 2, 3, 4. तर हा नियम जर तुम्हाला माहिती असेल की कोणत्याही तीन नयिक रेषेबिंदूंमधून फक्त एकच पृथक जाते, आणि नयिक रेषेबिंदू म्हणजे काय, तर जे बिंदू एका रेषेमध्ये नसतात त्यांनाच आपण नयिक रेषेबिंदू असे म्हणतो. त्याच्यानंतरचा नियम असा आहे, एकमेकींना छेदणाऱ्या दोन रेषांमधून एक आणि एकच पृथक जाते. म्हणजे दोन रेषा जर एकमेकींना छेदत असतील तर त्यांना आपण रेषांचा छेद असे म्हणतो. मग त्या रेषांचा छेद जो आहे त्यांच्यामधून एक आणि एकच पृथक जाते. त्याच्यानंतरचा आहे, एक रेषा आणि तिच्या बाहेरील बिंदू यांना सामावणारे एक आणि एकच पृथक असते. म्हणजे एक रेषा कोणती पण एक रेषा घ्या, उदाहरण द्यायचं झालं समजा ही रेषा आहे आणि तिच्या बाहेर असलेला एक बिंदू यांच्यामधून एक आणि एकच पृथक जाते, हे एक लक्षात ठेवा. क्लियर झाले? एक रेषा आणि तिच्या बाहेर असलेला कोणताही बिंदू यांच्यामधून एक आणि एकच पृथक जाते. दोन प्रतलांचा छेद म्हणजे एक रेषा असते. म्हणजे जेव्हा दोन प्रतल एकमेकांना छेदतात ना, ती एक रेषा तयार होते. हाही प्रश्न खूप परीक्षेला आलेला आहे की दोन प्रतलांचा छेद डॅश डॅश असते, तर कोणत्याही दोन प्रतलांचा छेद ही एक रेषा असते. त्याच्यानंतरची संकल्पना आहे, जेव्हा एखादी रेषा पूर्णपणे एखाद्या प्रतलात असते तेव्हा ती रेषा व ते प्रतल यांचा छेद म्हणजे ती रेषाच असते. म्हणजे एखादी रेषा जर पूर्णपणे प्रतलामध्येच असेल तर ती रेषा आणि प्रतल यांचा छेद म्हणजे ती रेषाच असते. म्हणजे ती जी संपूर्ण रेषा आहे तीच त्या प्रतलाचा छेद असते. हे छोटे छोटे नियम आहेत आणि या सर्व काल्पनिक संकल्पना आहेत, मी तुम्हाला आधीच सांगितलंय. मुळात प्रतल हीच संकल्पना काल्पनिक आहे, इमॅजिनेशन आहे सर्व. त्याच्यानंतरच आहे, एखादी रेषा एखाद्या प्रतलात नसेल पण त्या प्रतलात छेदत असेल तर ती रेषा व ते प्रतल यांचा छेद म्हणजे एक बिंदू असतो. म्हणजे एखादी रेषा प्रतल सोडून बाहेर जात असेल तर ती रेषा आणि प्रतल यांचा छेद एक बिंदूच असतो. एकाच बिंदू मध्ये रेषा कोणत्याही प्रतलाला छेदते. आता त्याच्यानंतरच आहे समांतर प्रतल. तर समांतर प्रतल म्हणजे काय, तर एकमेकांना न छेदणाऱ्या प्रतलांना समांतर प्रतल असे म्हणतात. उदाहरण द्यायचं झालं, समजा आपल्या घरामध्ये चार भिंती आहेत, तर कोणत्याही दोन समोरासमोरच्या भिंती घ्या आणि एक भिंत म्हणजे एक प्रतल समजायचं, समोरची भिंत म्हणजे दुसरी प्रतल समजायचं. ते एकमेकींना समांतर आहे की नाही, म्हणजेच ते एकमेकांना छेदताय का, समोरची भिंत आणि आपल्या मागची भिंत एकमेकांना छेदते का, नाही छेदत, मग ते समांतर प्रतल झालेले आहे. कारण हे काल्पनिक आहे, तर मला असं जे मूर्ती म्हणताय ते त्याचं उदाहरण घेऊन तुम्हाला सांगावं लागेल की एकमेकांना न छेदणाऱ्या प्रतलांना समांतर प्रतल असे म्हणतात. तर या ठिकाणी आपलं भूमितीचे मूलभूत संबोध हा टॉपिक संपलेला आहे. खरं म्हणजे कालच हा टॉपिक संपणार होता, परंतु लाईट मध्येच गेल्यामुळे आज मी तो कंटिन्यू केलेला आहे. किती वाजले ते पाहतो मी, मग त्यानुसार आपल्याला पुढचं लेक्चर कंटिन्यू करता येईल. 10 वाजले तर अजून पुढे कंटिन्यू घेणार आहे मी. तर आता या ठिकाणी आपण भूमितीचे मूलभूत संबोध याच्यामध्ये काय काय पाहिलेलं आहे, तर सुरुवातीला आपण बिंदू पाहिलेला आहे आणि ई स्टडी पॉईंट. थँक्यू व्हेरी मच, तुमची कमेंट होती छान उपक्रम आहे म्हणून थँक्यू. तर सुरुवातीला आपण बिंदू म्हणजे काय ती संकल्पना पाहिली, त्याच्यानंतर आपण रेषा म्हणजे काय ते पाहिलेलं आहे, त्यानंतर रेषाखंड ही संकल्पना पाहिली, त्याच्यानंतर किरण ही संकल्पना पाहिली आणि सर्वात शेवटी प्रतल ही संकल्पना पाहिलेली आहे. तर भूमितीचे मूलभूत संबोध हा टॉपिक आपला संपलेला आहे. आता लगेच आपण भूमितीचा दुसरा टॉपिक सुरू करणार आहोत आणि टॉपिकचं नाव आहे कोन. कोन त्यालाच आपण इंग्लिशमध्ये अँगल असे म्हणतो. मग आता कोन म्हणजे काय ते आपण व्यवस्थित समजून घेऊया, किंवा त्यालाच आपण इंग्लिशमध्ये अँगल असं म्हणतो. तर पाहूयात आपण कोन म्हणजे काय. तर हा दुसरा टॉपिक आहे आपला भूमिती मधला आणि टॉपिकचं नाव काय आपल्या, कोन. आता आकृती काढून द्या, सर्वांना माहिती आहे कोन कसा असतो ते. तर या ठिकाणी कोणाची व्याख्या अशी आहे, ती व्याख्या मी तुम्हाला आधी सांगतो कोणाची आणि नंतर पुढचं पाहूया.
तर सामायिक आरंभ बिंदू असलेल्या, सामायिक आरंभ बिंदू असलेल्या पण एका रेषेमध्ये नसलेल्या दोन किरणांच्या संयोग संचालास कोन असे म्हणतात? परत एकदा सांगतो, एकाच प्रतलातील दोन किरण आहे, त्या दोन किरणांचा सामायिक किंवा आरंभ म्हणजे आरंभ बिंदू किंवा अंत्यबिंदू सामायिक आहे, आणि जे अमर्याद बिंदू आहे ते एकाच रेषेमध्ये नसतील तर त्या दोन किरणांच्या संयोग संचालास कोन असे म्हणतात? आता या ठिकाणी पहा, किरण बी ए आणि किरण बी सी यांचा आरंभ बिंदू किंवा अंत्यबिंदू बी आहे, तो दोन्हीचा सामायिक आहे की नाही, आणि जे अमर्याद बिंदू आहे बिंदू ए आणि बिंदू सी हे एकाच दिशेला आहेत का? नाही, म्हणून ए बी सी हे हा काय झालेला आहे, कोन झालेला आहे. आता दुसरं एक उदाहरण देतो. समजा एक रेषा आहे अशी, हे जर समजा असं असत ए बी आणि सी, तर हा कोन बी ए म्हणजे कोन ए बी सी हा सुद्धा कोन आहे बरं का, म्हणजे एक रेषा हा सुद्धा कोन असतो आणि त्या कोणाचं माप 180 अंश असतं. आणि का कोन आहे तेही मी तुम्हाला व्यवस्थित समजून देतो. इथं किरण बी ए आणि किरण बी सी यांचा सामायिक बिंदू आहे ए, आणि त्यांचे जे अमर्याद बिंदू आहे ते एकाच दिशेला आहेत का? नाही, परस्परांच्या विरुद्ध दिशेला आहे. म्हणून किरण बी ए आणि किरण बी सी यांचा जो संयोग संच झालेला आहे तर हा सुद्धा कोन ए बी सी आहे. पण हे जर मी असं काढलं, समजा इथं किरण काढला, इथं नाव इथं बी, इथं ए आणि इथं सी. आता इथं पहा, पहिला किरण आहे बी ए आणि दुसरा किरण आहे बी सी, हे एकाच दिशेला आहेत की नाही? या दोन्हीचा सामायिक बिंदू समान आहे पण याचे जे अमर्याद बिंदू आहेत ए आणि सी हे एकाच दिशेला आहेत, मग हा कोण आहे का? नाही. हे मी का समजून दिलं? आता तुम्हाला खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात पण परीक्षेमध्ये याच्यामुळे मार्क जातात आपले, तर ही आकृती कोण नाही लक्षात ठेवा, कारण जे अमर्याद बिंदू आहेत ते एकाच दिशेला आहेत. आपली म्हणजे जो आपली व्याख्या आहे ती व्याख्या काय सांगते की एकाच प्रतलामधील ज्या दोन किरणांचा आरंभ बिंदू हा सामायिक असतो आणि अमर्याद बिंदू एकाच दिशेला नसतात त्या दोन किरणांच्या संयोग संचालास कोन असे म्हणतात. तर इथं अमर्याद बिंदू एकाच दिशेला आहेत म्हणून हा कोन नाही, पण इथं पहा अमर्याद बिंदू एकाच दिशेला नाही म्हणून हा कोन आहे. आणि हा तर कोन आहे सर्वांना माहित आहे, आणि एक कायम लक्षात ठेवायचं, एक रेषा हा नेहमी 180 अंशाचा कोन असतो. आणि मग हा जो कोन आहे ए बी सी हा किती अंशाचा झालेला आहे? 180 अंशाचा झालेला आहे. तर समजलंय सर्वांना कोन म्हणजे काय ही संकल्पना, बेसिक एकदम त्याची व्याख्या मी सांगितलेली आहे तुम्हाला. आता कोणाला एक शिरोबिंदू व दोन बाजू किंवा भुजा असतात हे पाहूयात आपण. कोणाला एक शिरोबिंदू असतो आणि दोन बाजू किंवा दोन भुजा असतात, जसं की कोन ए बी सी मध्ये पहा, इथं बी हा जो आहे ना हा शिरोबिंदू झाला, हा जो बी आहे हा काय झालेला आहे, शिरोबिंदू झालेला आहे. आणि कोणाला दोन बाजू असतात, कोणत्या दोन बाजू आहेत माहित आहे का? इथं बाजू ए बी आणि बाजू बी सी ह्या दोन बाजू आहे. शिरोबिंदू कोणता आहे? बी आहे. जो सामायिक बिंदू असतो ना, दोन किरणांचा जो सामायिक बिंदू असतो त्यालाच आपण शिरोबिंदू असे म्हणतो. आणि बाजू ए बी आणि बाजू बी सी ह्या दोन बाजू झालेले आहेत. तर प्रत्येक कोणाला एक शिरोबिंदू असतो आणि दोन बाजू असतात, हे समजले सर्वांना. आता कोणाला जे आपण नाव देतो ना ते कसं देतो माहित आहे का? तर एक तर आपण या तिन्ही बिंदूंना म्हणतो, म्हणजे कोन ए बी सी, आणि कोन लिहिताना कसं लिहितात, असं कोन ए बी सी असं काय जण लिहितील, पण ती लिहिण्याची पद्धत काय, कोन लिहित असताना एक असं चिन्ह आहे का, म्हणजे ते कोणच आहे पण छोटासा कोण काढतो आपण, तर कोन ए बी सी, किंवा यालाच आपण असंही म्हणू शकतो कोन सी बी ए. म्हणजे तुमच्या लक्षात आले का, जर आपण तीन बिंदूंचे नाव लिहित असू तर जो आपला शिरोबिंदू आहे की नाही, तर तो शिरोबिंदू हा कुठे लिहायचा आपल्याला, मध्यभागी घ्यायचा आहे. आणि जे अमर्याद बिंदू आहेत ना, ते अमर्याद बिंदू सुरुवातीला आणि तिसऱ्या स्थानी लिहायचे आहेत, पण जो शिरोबिंदू आहे हा मध्यभागीच आला पाहिजे, म्हणजे कोन बी ए सी असं होत नाही. आणि जेव्हा आपण असं म्हणतो की कोन पी क्यू आर, आता मी वेगळं नाव मुद्दा म्हणून देत आहे, कोन पी क्यू आर याचा अर्थ काय असतो, या कोन पी क्यू आर म्हणजे शिरोबिंदू कोणता आहे सांगा बरं मला, लवकर कमेंट करून सांगा.
कोण पी क्यू आर मध्ये शिरोबिंदू कोणता आहे, खूप बेसिक संकल्पना चालल्यात पण महत्त्वाचे आहेत त्या. कोण पी क्यू आर मध्ये शिरोबिंदू कोणता आहे, लवकर सांगा मला कमेंट करून. कोण पी क्यू आर मध्ये शिरोबिंदू कोणता आहे, तर क्यू आहे, दोनच प्रमेंट आल्यात आणि दोघांचे बरोबर आहे, तर कोण पी क्यू आर मध्ये शिरोबिंदू कोणता आहे, तर क्यू हा शिरोबिंदू आहे. मग त्याच्या बाजू कोणत्या झाल्या, पी क्यू आणि क्यू आर, ह्या दोन बाजू झालेल्या आहेत. तर ही एक पद्धत झाली कोणाला नाव देण्याची, आणि दुसरी एक पद्धत आहे कोणाला नाव देण्याची, ती कोणती माहित आहे का, नुसतं शिरोबिंदूचं नाव सुद्धा देऊ शकतो, जसं कोण बी. याचा अर्थ काय झाला की बी हा शिरोबिंदू आहे. तर लक्षात आले सर्वांच्या, कोणाला आपण दोन पद्धतीने लावून नाव देऊ शकतो. कोणते दोन पद्धती आहेत, तर एक तर जे तीन बिंदूंपासून कोण तयार झालाय त्या तिन्ही बिंदूंचे नाव, पण जो शिरोबिंदू आहे तो मध्यभागी लिहायचा, किंवा नुसतं शिरोबिंदूवरून सुद्धा नाव देऊ शकतो, जसं कोण बी असंही आपण त्याला म्हणू शकतो. तर हे दोन्ही नाव देण्याच्या पद्धती तुमच्या लक्षात आलेल्या आहेत. आता कोणाचं माप हे कोण किती असू शकतं माहित आहे का, तर कोणाचं माप हे कमीत कमी किती असू शकतं, तर कमीत कमी सर्वांना माहित आहे शून्य अंश. कोणाचं माप हे कमीत कमी किती असतं, शून्य अंश. आणि जास्तीत जास्त कोणाचं माप किती असतं पाहूया, किती जणांना माहित आहे. समजा आपण एक कोण काढलाय, तर कोणाचं माप जास्तीत जास्त किती असू शकतं, कमीत कमी शून्य अंश आहे, पण जास्तीत जास्त किती असू शकतं कोणाचं माप, लवकर कमेंट करून सांगा. तर कोणाचं माप हे जास्तीत जास्त 180 अंशापर्यंत असू शकतं. मग नियमच असा आहे की कोणाचे माप 0 ते 180 अंशा दरम्यान असते, म्हणजे कमीत कमी 0 आणि जास्तीत जास्त 180. आता कोणाचं माप लिहित असताना कसं लिहितात माहित आहे का, तर कोणाचे माप हे अंश या एककामध्ये लिहितात. आता समजा कोण ए बी सी हा जर 45 अंशाचा असेल, तर त्याला कसं लिहितो आपण, 45 अंश, म्हणजे अंश या एककामध्ये कोणाचं माप सांगतात. आणि ते लिहित असताना कसं लिहितात माहित आहे का, एम कोण ए बी सी बरोबर 45 अंश. लक्षात आले, कोणाचं माप लिहित असताना नेहमी इथं एम लिहायचंय, ती एक पद्धत आहे लक्षात ठेवा. नुसता कोण सांगायचा आहे तर कोण ए बी सी, पण कोणाचं माप जर तुम्ही लिहित असाल तर आधी एम लिहायचं आणि नंतर कोण ए बी सी 45 अंश, म्हणजे एम कोण ए बी सी बरोबर 45 अंश. क्लिअर झाले सर्वांचं. तर कोणाचं माप सांगत असताना नेहमी कोण कोणत्या असू द्या, पी क्यू आर जरी असला तरी ते कसं लिहायचं आपल्याला, एम कोण पी क्यू आर, एम कोण पी क्यू आर बरोबर 120 अंश. आणि वर जे आपण छोटासा शून्य दिलाय त्याला आपण अंश असं म्हणतो. अंश न लिहिता त्या कोणाच्या मापाच्या डोक्यावर आपण काय लिहितो, शून्य लिहितो. आणि कोणाचं माप सांगताना नेहमी त्या कोणाच्या नावाच्या अगोदर जे कोणाचं छोटस चिन्ह असतं त्याच्या अगोदर यम आपल्याला लिहायचं आहे. तर इथपर्यंत तुमचं क्लिअर झालेलं असेल. आता त्याच्या नंतरच पाहूयात आपण, एकरूप कोण म्हणजे काय माहित आहे का, तर ज्या कोणांची मापे सारखीच किंवा समान असतात, ज्या कोणांची मापे सारखीच किंवा समान असतात त्यांनाच आपण एकरूप कोण असे म्हणतो. ज्या कोणांची मापे सारखीच किंवा समान असतात त्यांना आपण एकरूप कोण असे म्हणतो. त्याच्यानंतर एखादा कोण ज्या प्रतलामध्ये असतो, एखादा कोण ज्या प्रतलामध्ये असतो त्या कोणामुळे त्या प्रतलामधील बिंदूंची विभागणी तीन भागांमध्ये होते. एखादा कोण ज्या प्रतलामध्ये असतो त्या कोणामुळे त्या प्रतलामधील बिंदूंची विभागणी ही तीन भागांमध्ये होते. पहिला आहे कोणावरील बिंदू, दुसरा आहे कोणाच्या आंतरभागातील बिंदू, आणि तिसरा आहे कोणाच्या बाह्य भागातील बिंदू. लक्षात आले का, परत एकदा सांगतो. समजा हे बोर्ड म्हणजे एक प्रतल आहे, आणि या ठिकाणी कोण कोणता आहे, कोण ए बी सी. तर कोण ए बी सी मुळ या प्रतलामध्ये जेवढे बिंदू आहेत त्याची विभागणी तीन भागांमध्ये झालेली आहे. एक आहे कोणावरील बिंदू, म्हणजे ए बी ही एक बाजू आणि बी सी ही एक बाजू, या दोन बाजूवर जेवढे बिंदू आहेत ना त्याला आपण कोणावरील बिंदू असे म्हणतो. मग ए बी सी हे कोणावरील बिंदू झाले. या कोणाचा हा जो आहे त्याला आपण आंतरभाग म्हणतो. या भागामध्ये जेवढे बिंदू आहेत असे अमर्याद, त्या सर्वांना आपण कोणाच्या आंतरभागामधील बिंदू असे म्हणतो. आणि हा जो आहे हा कोणाचा बाह्य भाग आहे, या बाह्य भागामध्ये जेवढे बिंदू आहेत
याला आपण कोणाच्या बाह्य भागातील बिंदू असे म्हणतो, म्हणजे कोण ज्या प्रतलामध्ये आहे त्या प्रतलाची प्रतलामध्ये जेवढे काही बिंदू आहेत त्या सर्व बिंदूंची विभागणी तीन भागांमध्ये होते, कोणावरील बिंदू, कोणाच्या आंतरभागातील बिंदू आणि कोणाच्या बाह्य भागातील बिंदू। त्याच्यानंतरचा आहे जेव्हा कोणाचे माप 0° असते तेव्हा तो एक किरणच असतो, म्हणजे नुसता एक किरण काढला की तो झाला 0° मापाचा कोण। जेव्हा कोणाचे माप 180° असते तेव्हा ती एक सरळ रेषा असते, जेव्हा कोणाचे माप 180° असते तेव्हा ती एक सरळ रेषा असते। जसं इथं ए बी सी ही एक सरळ रेषा आहे आणि याचं या कोणाचं माप किती आहे 180°, मी तुम्हाला ते आधीच सांगितलं होतं। त्याच्यानंतरच आहे कोण दुभाजक। आता कोण दुभाजक म्हणजे काय माहित आहे का, तर इथं मी संकल्पना समजून देतो तुम्हाला। समजा हीच आकृती आहे, कोणाच्या शिरोबिंदू मधून आणि कोणाच्या आंतरभागामध्ये जर मी एक किरण काढला तर तोच त्या कोणाचा कोण दुभाजक असतो। दुभाजक म्हणजे कोणाची विभागणी दोन भागांमध्ये करणार, आणि इथं जर आपण याला नाव देऊ डी, मग आता बी डी हा म्हणजे किरण बी डी हा काय झालेला आहे, कोण ए बी सी चा कोण दुभाजक झालेला आहे। तर समजले कोण दुभाजक म्हणजे काय, खूप साधी आणि सोपी संकल्पना आहे। परत एकदा सांगतो, कोणाच्या शिरोबिंदू मधून कोणाच्या अंतर्भागामध्ये, कोणाच्या शिरोबिंदू मधून कोणाच्या अंतर्भागामध्ये काढलेल्या ज्या किरणामुळे, कोणाच्या शिरोबिंदू मधून कोणाच्या अंतर्भागामध्ये काढलेल्या ज्या किरणामुळे एकाच कोणाची विभागणी समान दोन मापांच्या कोणामध्ये होते त्या किरणास कोण दुभाजक असे म्हणतात। लक्षात आले का? समजा कोण ए बी सी म्हणजे एम कोण ए बी सी बरोबर 60° असेल। समजा आपण काही निश्चित माप घेऊन काढले नाही, ते एम कोण ए बी सी बरोबर 60° असेल, मग आपण इथं किरण बी डी काढलेलं आहे, त्या किरण बी डी हा कोण दुभाजक आहे। मग कोण दुभाजकामुळं ज्या कोणामध्ये तो कोण दुभाजक काढलेला आहे ना, त्या कोणाची उभारणी समान दोन मापांमध्ये होते। संपूर्ण ए बी सी जर 60 मापाचा असेल तर कोण ए बी डी हा 30° होतो आणि कोण डी बी सी हा सुद्धा 30° होतो। म्हणजे कोण दुभाजकामुळे त्या संपूर्ण कोणाची उभारणी ही समान दोन मापाच्या छोट्या छोट्या कोणांमध्ये होते। मग या ठिकाणी कोण ए बी सी आहे याचा कोण दुभाजक, कोण आपलं कोण दुभाजक किरण बी डी आहे। तर कोण दुभाजक ही संकल्पना लक्षात आली की ज्या कोणाच्या शिरोबिंदू मधून व त्या कोणाच्या आंतरभागामध्ये जो आपण किरण काढतो त्या किरणाला त्या कोणाचा कोण दुभाजक असे म्हणतात। मग बी डी हा जो किरण आहे हा कोण ए बी सी चा कोण दुभाजक आहे आणि कोण दुभाजकामुळे त्या कोणाची उभारणी समान मापाच्या दोन कोणांमध्ये होते। मग कोण ए बी सी जर 60° असेल तर कोण दुभाजक जो बी डी आहे त्याच्यामुळे त्याची उभारणी 30° आणि 30° होते। तर हे होतं कोण दुभाजक। कोण दुभाजकामुळे कोणाचे दोन समान भाग होतात, प्रत्येक कोणाला एकच कोण दुभाजक असतो, हे सुद्धा लक्षात ठेवा। कोणताही कोण असेल प्रत्येक कोणाला एक आणि एकच कोण दुभाजक असतो, एकापेक्षा जास्त कोण दुभाजक नसतात। तर या ठिकाणी कोणच्या बेसिक संकल्पना आपल्या झालेल्या आहेत, पण कोणाचे जे प्रकार आहेत, जसं आपल्याला कोणाचे म्हणजे कोणावरून तीन प्रकार आहेत, एक आहे लघुकोण, काटकोण, विशालकोण, ते पाहायचे। त्याच्यानंतर पूरक कोण म्हणजे काय ते पाहायचं आहे। त्याच्यानंतर रेषीय जोडीतील कोण पाहायचे, संलग्न कोण किंवा लगतचे कोण पाहायचं आहे, विरुद्ध कोण म्हणजे काय ते पाहायचं आहे, आणि रेषांच्या छेदिकेमुळे तयार होणारे कोण आहे त्याच्यामध्ये आंतर कोण, संगत कोण, विक्रम कोण, हे सर्व जे कोणाचे प्रकार आहेत या सर्व संकल्पना आपण उद्याच्याला व्यवस्थित समजून घेऊयात। आता आपण थांबूयात। थँक्यू व्हेरी मच, गुड नाईट एव्हरीबडी, आणि कोणाचा राहिलेला भाग आपण उद्याच्याला कंटिन्यू करूया।